हाँ, सो टुडे टुडे वी कैन टेक द रिव्यू ऑफ द लास्ट लेक्चर. सो ऑलरेडी वी हैव सॉल्व दिस प्रॉब्लम, एंड इन दिस प्रॉब्लम सो ट्रू लेंथ ऑफ द लाइन इट इज 90 mm इज गिवन. ट्रू लेंथ ऑफ लाइन इज 90 mm गिवन. इंक्लिनेशन विथ HP, इंक्लिनेशन विथ हॉरिजॉन्टल प्लेन 40 डिग्री इट इज गिवन. वी कैन नोटिफाई विथ थीटा. नेक्स्ट, इंक्लिनेशन विथ VP, दैट इज वी कैन नोटिफाई विथ द फाय, दैट इज अ 30 डिग्री एंगल ऑल्सो गिवन. एंड पॉइंट ए पोजिशन दैट इज अबोव 10 mm, एंड इन फ्रंट पोजिशन दैट इज अ 15 mm, सॉरी 25 mm, 25 mm इट इज गिवन. एंड we can complete this problem, that is a projection. We can draw the front view and top view. First, initially we can take the point A, that is a 10 mm above and 25 mm in front, then draw the 40 degree line having true length 90 mm, mark the point, then draw the horizontal line, that is a locus. And next we can take the 80 point, that is a 25 mm in front from the XY, then draw the 30 degree line having true length 90 mm, mark the point B1, draw the locus line. And afterwards we can take the vertical line from the B1 dash up to the 80. We can take the vertical projection line, this is a downward direction arrow, and we can take the vertical line, front projection line, up to 80, this is the 1 dash. And finally we can rotate this dimension and we can take the cross point, that is a BT. We can connect this AT and BT, we get the top view of the line. Similar way, the true length and AT and B1 already drawn, we can take the vertical projection line, then up to the AF. So this point we can mention 1. So distance between the AF and 1, it is nothing but the length of front view. This length, it is nothing but length of front view. Then we can take, or we can rotate this distance up to the locus line. So crossing point, it is a BF point. Then connect the AF and BF, we get the front view. So angle made by front view, we can call it as a apparent angle alpha. Similar way, angle made by top view, we can call it as a apparent angle beta. In top view, 80 to 1 dash, this is the length of top view. So this is the final answer of given question. So from this we can calculate the alpha angle by using the protractor. So alpha is the 51 degree and beta angle is 40 degree. So 10 key points, these are the most important 10 key points. Every time we required to check how to solve the line problem, at that time we can use these 10 key points. So first key point, the true length is AF and B1 dash. AF and B1 dash is the true length of line. Similar way, AT and B1, it is the true length. AT and B1, it is the true length of line. Similar way, second key point, angle theta with respect to HP, inclination with HP, that is with true length, it is theta is 40 degree. So we can show like using the notification theta. Angle phi, that is a notification phi, we can use for inclination with VP, that is an angle 30, or angle we can notify with the phi symbol, that is with top view. In top view, we can mention with the true length. Next, angle alpha, that is an apparent angle alpha, it is made up with the front view, means AF and BF. This makes an angle to the horizontal line alpha angle. Similar way, angle beta, that is an apparent angle beta, that is made with the top view. This top view line, that is from AT to BT, made with the horizontal line. Next, length of front view, LFV, length of front view, AF to 1, it is nothing but the length of front view. This is the length of front view. And length of top view. So length of top view can mention from 80 to 1 dash. This is the length of top view. Next, that is a position of A from XY. We can notify position of A from XY, that is above and below. That is 80 and AF point. 80 and AF point, we can mention above and in front position. Similar way,
position a point B from XY, that is a BF point. So BF and BT point from XY line. And finally, distance between the end projectors. So distance between the end projector we can notify. So this, these are the end projectors, BF and BT. Okay, BF and BT, when we draw the faint projection line, so this distance, it is nothing but the distance between end projectors. Okay, so again we continue with the next problem. Hey, sagana samajhla ka? Hello. So take the next problem, problem number 4. Image was the problem number 4 pashi alo hoto na apan. Write down the problem number 4. Take the problem number 4. Problem lihun ghyaycha, point A is 15 mm in front. Point number 4 hai na, problem number 4, sorry, problem number 4 madhe point A is 10 mm in front, 10 mm in front, 10 mm in front of VP, 10 mm in front of. नहीं, प्रॉब्लम नंबर 4 सांगतो, विचारतो. सेम असे वर्डिंग त्याच्यामध्ये, थोडेसे चेंजेस आहेत. प्रॉब्लम नंबर 3 ला आणि 4 ला सेम असे वर्डिंग आहेत, पुढे चेंज आहे त्याच्यामध्ये. पॉइंट ए इज 10 mm इन फ्रंट ऑफ वीपी अँड 15 mm अबव द एचपी. Above the HP, top view of line. अच्छा मतलब third में देखा है दिलाओ तो front view of line दिलाओ तो इधर top view of line AB. Measures. Top view of line measures 70 mm. And line AB 80 mm long. Line 80 mm long. Incline 45 degrees to VP. Incline 45 degrees to VP. Complete the projection of line AB. Problem number 3 मध्ये आणि 4 मध्ये difference काय आहे, तर इथं काय सांगितलेलं आहे, top view measures म्हटलेलं आहे, top view of line measures म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये front view of line measures म्हणून सांगितलं होतं. ओके, हा डिफरन्स आहे. त्याच्यामध्ये काय दिलंय, इन्क्लिनेशन विथ एचपी दिलं होतं, इथे इन्क्लिनेशन विथ बीपी दिलेलं आहे. दोन्ही मध्ये काय डिफरन्स आहे, अवा इथं बघा, इन्क्लिनेशन विथ एचपी दिलेलं आहे याच्यामध्ये, लास्ट प्रॉब्लेम मध्ये. सो हियर दे हॅव गिवन इन्क्लिनेशन विथ बीपी. ओके, काय डिफरन्स आहे लक्षात आलं का याच्यामध्ये? हॅलो हॅलो हा, कोणतरी रिप्लाय देत जाओ, म्हणजे लक्षात येते कोणतरी आहे, जागा आहे. हॅलो हा सचिन, सो राईट डाऊन द फर्स्ट गिवन डेटा. गिवन डेटा काय काय दिलेलं आहे बघा, चेक करा. गिवन डेटा, so write down the given data. In front position and above position, a point, that is a
अबव पोजिशन फर्स्ट वी कैन राइट विथ एरो अबव पोजिशन इट इज गिवन कितने एमएम दिलेले आहे हाँ 15 mm ती कुठे घ्यायचे वरती घ्यायचे अबव म्हटल्यानंतर काय करायचं एरो वरती दाखवायचा हे एक्स वाय लाईनच्या वरती आणि खाली घ्यायचं त्यामुळे वरती आणि खाली एरो असं दाखवलं तरी चालेल ओके नेक्स्ट काय सांगितलं इन फ्रंट किती एमएम सांगितलेलं आहे किती एमएम सांगितलेलं आहे 10 mm 10 mm ओके देन टॉफ्यू ऑफ लाईन मेजर्स किती एमएम सांगितलं टॉफ्यू ऑफ लाईन मीन्स लेंथ ऑफ टॉफ्यू किती एमएम दिलेलं आहे हाँ करेक्ट करेक्ट 70 mm दिलेला आहे 70 mm दिलेला आहे नेक्स्ट लाईन ए बी मेजर्स और लाईन ए बी 80 mm लॉन्ग म्हणजे काय दिलेलं आहे ट्रू लेंथ करेक्ट 80 mm माझ्याबरोबर लिहून घ्यायचं डेटा काय काय दिलेला आहे इन्क्लिनेशन विथ व्हीपी व्हीपी बरोबर इन्क्लिनेशन नोटिफिकेशन फाय नोटिफिकेशन सो 45 degree आता प्रोजेक्शन कम्प्लीट करायला सांगितलं गिवन डेटा लक्षात आला एवढा दिलेला आहे आपल्याला बाकीचे प्रोजेक्शन कम्प्लीट करायचं फर्स्ट ड्रॉ द एक्स वाय लाईन ओके एक्स वाय मार्क करून घ्यायचा देन मार्क द व्हीपी अँड एच पी व्हर्टिकल प्लेन हॉरिझॉन्टल प्लेन ऍट वन एंड वी कॅन ड्रॉ द फेंट लाईन फेंट लाईन ड्रॉ करायचं आहे पॉइंट ए ची पोझिशन पॉइंट ए ची पोझिशन दिले ना अबव किती एमएम दिलेले आहे ओके 15 mm दिलेलं आहे 15 mm अबव म्हणजे एक्स वाय लाईन पासून वरती घ्यायचं पॉइंट मार्क करायचं आहे सो दिस पॉइंट वी कॅन नोटिफाय एफ अँड 10 mm इन फ्रंट पोझिशन गिवन 10 mm मार्क द पॉइंट 80 So 15 mm above 10 mm in front position is given. Then next pudchi procedure kon sangu shakel ka? Next step kay karal pa? हा दोन पॅरल लाईन फेंट लाईन ड्रॉ केलेले आहेत नेक्स्ट नेक्स्ट स्टेप हा इन्क्लिनेशन विथ व्हीपी कुठे घ्यायचा तो एफ शी घ्यायचा का 80 शी घ्यायचा हा फाय अँगल आहे ओके दॅट इज इन्क्लिनेशन विथ व्हीपी फाय अँगल जेव्हा येतो तो काय करायचा 80 बरोबर घ्यायचा टेक द प्रोटेक्टर प्लेस एक्झॅक्टली मिड पॉइंट ऍट 80 मॅच विथ द 00 लाईन टेक 45 degree अँगल त्या अँगल घेत असताना एक्झॅक्ट 45 degree अँगल घ्यायचं आहे ड्रॉ द फेंट लाईन 45 degree दॅट इज इन्क्लिनेशन फाय फाय इन्क्लिनेशन 45 degree ओके किती एमएम आहे ट्रू लेंथ ट्रू लेंथ किती दिली आहे हा 80 mm ट्रू लेंथ किती दिले 80 mm दिलेले सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी बी वन ओके बी वन पॉइंट मार्क करून घेतलेला आहे नेक्स्ट लोकस देखील लगेच मार्क करायचं तिथंच बी वन ज्या वेळेला मार्क करत आहे त्याच वेळेला एक्झॅक्ट एक्स वायला रोल इन ड्रॉ असेल तर रोल इन ड्रॉ ना एक्स वायला पॅरल लाईन बी वन मधून पास करायचं आहे ड्रॉ करायचे माझ्यावर ड्रॉ करताय ना सगळेजण हा ओके सो मार्क हियर लोकस सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी बी वन पॉइंट नेक्स्ट स्टेप काय करायचं हॅलो
हाँ लेंथ ऑफ टॉप व्यू, लेंथ ऑफ टॉप व्यू कुठे दिलेले आहे, किती एमएम दिलेले, 70 एमएम, ती कुठे घ्यायची आहे, हॅलो लेंथ ऑफ टॉप व्ह्यू कुठे घेणार, AF पासून घेणार का 80 पासून, हा 80 पासून घ्यायचे आहे, किती एमएम घ्यायचे आहे, लेंथ ऑफ टॉप व्ह्यू, हा एक्झॅक्ट पॅरलल लाईन पहिल्यांदा फ्रंट लाईन घ्या, त्याच्यावरती 70 पॉईंट, 70 एमएम साठी पॉईंट मार्क करा, आता तो 80 पॉईंट पासून लेंथ ऑफ टॉप व्ह्यू साठी आपण इथं पॉईंट काय युज करत होतो, त्या ठिकाणी काय येणार आहे, वरती इथं B1 डॅश घेत होतो ना, इथं 1 डॅश मार्क करत होतो, या ठिकाणी काय येणार आहे, लेंथ ऑफ टॉप व्ह्यू साठी 1 डॅश येणार आहे, ओके सो दिस इज द लेंथ ऑफ टॉप व्ह्यू मेन्शन करा या ठिकाणी, 70 एमएम, 82 1 डॅश, ओके म्हणजे आपण काय डेटा यूज केलेला आहे, पॉइंट अबोव 15 एमएम, इन फ्रंट 10 एमएम, लेंथ ऑफ टॉप व्ह्यू ट्रू लेंथ अँड फायनली इन्क्लिनेशन 5 विथ व्हीपी, ओके नेक्स्ट प्रोसिजर, नेक्स्ट काय करायचं आहे, ओके करेक्ट, टू फाइंड आउट द पॉइंट, टू फाइंड आउट द पॉइंट विच पॉइंट, करेक्ट, टेक अ डिस्टन्स फ्रॉम 82 1 डॅश अँड ड्रॉ दी आर्क, ओके दॅट कट्स दी लोकस लाईन, लोकस लाईनला कट करणार आहे, ज्या ठिकाणी कट करणार दॅट पॉइंट इट इज नथिंग बट दी, कुठला पॉइंट असणार आहे तो बीटी पॉइंट, करेक्ट बीटी, बीटी आणि एटी कनेक्ट केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, टॉप व्ह्यू, ओके बीटी आणि एटी कनेक्ट केला, टॉप व्ह्यू मिळाला या ठिकाणी, नेक्स्ट नेक्स्ट स्टेप काय असणार आहे, फ्रॉम B1 ही टू लेंथ आहे, नेक्स्ट स्टेप सांगा मला, पॅरल B1 पासून पॅरल लाईन का परपेंडिक्युलर लाईन, बोला जरा फास्ट बोला, प्रॉब्लेम संपवायच्यातच, सिंपल आहेत एकदम, काही अवघड नाही, सेम प्रोसिजर रिपीट करत जायचे, फक्त पॅरामीटर्स चेंज होणार आहेत, ओके नेक्स्ट स्टेप काय करायचं आहे, हा करेक्ट, फ्रॉम B1 ड्रॉ द एक्झॅक्टली परपेंडिक्युलर लाईन एक्सटेंडेड लाईन अप टू AF पॉइंट, AF पॉइंटचं देखील पेंट लाईन या ठिकाणी ड्रॉ केलं, दॅट क्रॉसिंग पॉइंट वी कॅन कॉल्ड एज अ, त्या पॉइंटला काय नाव द्यायचं, 1, करेक्ट, आता लोकस आपल्याला माहीतच नाहीये, लोकस माहीत नाहीये ना, मग इथं कसा फाइंड आउट करणार तो, कोण सांगू शकेल का, हा 1 डॅश मधून इथं 1 येणार आहे, 1 डॅश नाही इथं 1 येणार आहे, सो ड्रॉ द व्हर्टिकल लाईन, व्हर्टिकल लाईन कुठून ड्रॉ करायचे, 1 डॅश मधून व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायचे, ओके फर्स्ट ड्रॉ द व्हर्टिकल लाईन फ्रॉम द 1 डॅश, आता ह्या प्रॉब्लेम मध्ये मात्र काय केलेलं आहे, 1 डॅश मधून व्हर्टिकल लाईन ड्रॉ केलेली आहे, नेक्स्ट स्टेप काय असणार आहे, चेक करा AF पॉइंट जो असणार आहे, B1 डॅश AF आणि B1 मध्ये काय असणार आहे, ट्रू लेंथ असणार आहे, ट्रू लेंथ दिले का, हा आता 80 एमएम दिलेलं आहे, मग आता B1 डॅश आपल्याला लाईन वरती, ह्या लाईन वरती कुठेतरी B1 डॅश असणार आहे ना, ओके ओके देन टेक द डिस्टन्स दॅट इज अ
लेंथ डिस्टन्स, आता प्रत्येक वेळा स्केलची युज करायची गरज नाही. 82 B1 चं डिस्टन्स कंपास मध्ये घ्यायचं आहे, हे ट्रू लेंथच आहे ना. ATMM किंवा कंपासचा युज करून तुम्ही डायरेक्ट ATMM घेतला तरी चालेल. ATMM टेक द डिस्टन्स इन कंपास, ATMM प्लेस द पॉइंट ऑन AF अँड मार्क द आर्क. आर्क मार्क करायचं कशावरती, व्हर्टिकल लाईन दॅट इज अ पासिंग थ्रू द 1 डॅश. सो दिस पॉइंट, दिस पॉइंट कुठला पॉइंट आला तो, दिस पॉइंट B1 डॅश, करेक्ट, B1 डॅश मिळाला. देन कनेक्ट द AF अँड B1 डॅश, ओके, देन कनेक्ट द AF अँड B1 डॅश, AF अँड B1 डॅश कनेक्ट केला. ऑल्सो ड्रॉ द लोकस, आता लोकस या ठिकाणी काय असणार आहे, त्याच लाईनला असणार आहे, पॅरल लाईन टू XY पासिंग थ्रू B1 डॅश. ऑल्सो मेन्शन हियर लोकस. आता दोन दोन मेथडने आपण काय करू शकतो, या ठिकाणी पॉइंट BF फाइंड आउट करू शकतो. दोन मेथड कुठल्या, ड्रॉ द एंड प्रोजेक्टर लाईन, एंड प्रोजेक्टर लाईन दॅट इज अ पासिंग थ्रू BT, डायरेक्ट व्हर्टिकल लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला काय मिळेल या ठिकाणी, हा BF. ही मेथड देखील तुम्ही युज करू शकता. व्हर्टिकल डायरेक्ट लाईन जर ड्रॉ केली तर डायरेक्ट या ठिकाणी पॉइंट तुम्हाला मिळणार आहे तो BF मिळणार आहे. अदरवाइज यू कॅन टेक द डिस्टन्स फ्रॉम AF टू 1. AF टू 1 कंपास मध्ये घ्यायचं आणि आर्क ड्रॉ करायचं. आर्क ड्रॉ केलं की बरोबर तो एक्झॅक्ट त्याच लोकेशनला यायला पाहिजे. 1-2 mm इकडे तिकडे होईल, एक्झॅक्ट त्याच लोकेशनला पॉइंट येतो. सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी पॉइंट. हा पॉइंट काय आला तुमचा, BF, BF पॉइंट. देन कनेक्ट द पॉइंट AF अँड BF. AF अँड BF कनेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मिळाला हा फ्रंट व्ह्यू. दिस इज अ ट्रू लेंथ ऑफ लाईन. ओके, झालं का कम्प्लीट सगळ्यांचं? आता अँगल मेजर करायचे, अँगल मेजर केल्यानंतर आन्सर करेक्ट आहे की नाही कळणार आहे. अँगल कुठला मेजर करायचा, एकच मेजर करू आपण अँगल. आता थीटा मेजर करून या ठिकाणी लिहायचं, अँगल इन्क्लिनेशन विथ HP मेजर करून सांगा किती येतो. हा करेक्ट, 30, 28, 29, नियर अबाउट 30 degree, 29 आलेला असेल तरी करेक्ट आहे तो. ओके, प्रॉब्लेम समजलं का? हा बोला. काय ते, हा ना, चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम. डायरेक्ट डायरेक्ट स्ट्रेट लाईन इथून घेतलं, डायरेक्ट वी कॅन मार्क द पॉइंट BF. दोन्ही मेथड करेक्ट आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. चालतंय चालतंय चालतंय, काही अडचण नाही आहे. एक कुठलीही युज केला तरी पण चालेल. फक्त हे कशासाठी सांगितलेलं आहे, हे तुम्ही प्रॉब्लेम तुमचा करेक्ट आहे का रॉंग आहे हे चेक करण्यासाठी काय करायचं, फक्त तो BF आणि BT मधून फेंट प्रोजेक्शन लाईन जर ड्रॉ केली तर ती काय व्हायला पाहिजे, एक्झॅक्ट पास व्हायला पाहिजे. लक्षात येते का, एंड प्रोजेक्टर मधलं हे डिस्टन्स तुम्हाला बऱ्याच वेळा एंड प्रोजेक्टर मधलं देखील डिस्टन्स दिलेलं असणार आहे. ओके, तर हे कशासाठी, आर्क का ड्रॉ करायचा, आर्क ड्रॉ केल्यानंतर आपल्याला लक्षात येते की नंतर आपण जर BF आणि BT मधून तुम्ही डायरेक्ट जर पॉइंट घेतला असाल तर तुमचा इथं अँगल बरोबर आलेला आहे का चुकीचा आलं हे लक्षात येत नाही. प्रॉब्लेम चेक करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, व्हर्टिकल लाईन मार्क करू शकता, किंवा डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, व्हर्टिकल लाईन मार्क करून BF मार्क करू शकता याच्यामध्ये दोन्हीपैकी एक. हा ओके, प्रॉब्लेम करेक्ट आहे का रॉंग आहे हे कसं ओळखणार, मात्र जेव्हा BT आणि BF मधून जर लाईन पास होत असेल त्याच वेळ कळणार आहे. कारण की हे अँगल जे येणार आहेत हे अँगल प्रत्येकाचे काय येऊ शकतात, वेगवेगळे येऊ शकतात. कारण की इथं जर अँगल चुकलेला असेल तर तो अँगल आन्सर प्रत्येकाचा सेमच येईल असं काही नाहीये. आता मात्र सगळ्यांचे सेमच येणार, कारण काय आपण सगळ्यांनी घेतलेला डाटा सेमच आहे. इथं ड्रॉ करत असताना प्रत्येकाच्या मध्ये 1-2 degree फरक पडतो, त्यामुळे आन्सर काय होतं चेंज होत राहतं कंटिन्युअसली. तर स्वतः आन्सर स्वतःच चेक करायचं असेल देन ड्रॉ द व्हर्टिकल लाईन, वी कॅन गेट द एक्झॅक्ट पॉइंट ऑर एक्झॅक्ट ऑन द सेम प्रोजेक्शन लाईन BF अँड BT. ओके, वी कॅन मूव्ह फॉर नेक्स्ट प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम नंबर 5, प्रॉब्लेम नंबर 5 घ्यायचं आहे.
हा प्रॉब्लेम सगळ्यांना समजला, सगळ्यांनी ड्रॉ केलेला आहे. फक्त थीटा मेंशन करा, अल्फा वगैरे कॅल्क्युलेट करणार असेल तर तुम्ही नंतर कॅल्क्युलेट करून जर त्याच्यामध्ये विचारलं असेल तर मेंशन करा, नसेल तर काय गरज नाही. तोपर्यंत प्रोजेक्शन सांगितलं असेल तर प्रोजेक्शन ड्रॉ करायचं. मोस्टली एक्झाम मध्ये अल्फा बीटा विचारलं जातील, विचारतील किंवा ट्रू लेंथ कॅल्क्युलेट करायला सांगितलं जाईल, त्यावेळेला काय करायचं ते साईडला मेंशन करायचं. आता इथे विचारलेलं नाही तरी देखील आपण थीटा एक मेंशन केलेलं आहे, ट्रू अँगल आहे ना तो. ओके गो टेक द नेक्स्ट प्रॉब्लेम, प्रॉब्लेम नंबर 5. प्रॉब्लेम नंबर 5, प्रॉब्लेम नंबर 5 मध्ये काय बघा, चेक करा. प्रॉब्लेम नंबर 5 तुम्ही सॉल्व करू शकता का? काय सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये, पॉइंट ए इज 15 mm इन फ्रंट अँड 10 mm अबोव एचपी सांगितलेलं आहे. फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन ए बी मेजर 70 mm, फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन मेजर 70 mm दिलेलं आहे, म्हणजे एफ व्ही एल दिलेलं आहे. अँड इन्क्लाइन टू एच पी, एच पी बरोबर इन्क्लिनेशन म्हणजे थीटा दिलेला आहे. कम्प्लीट द प्रोजेक्शन ऑफ लाईन, लाईन इज 80 mm सांगितलेलं आहे. म्हणजे आधी जो प्रॉब्लेम नंबर 3 जो झालेला आहे सेम त्या टाइपचा प्रॉब्लेम नंबर 5 आहे. ओके हॅलो हॅलो, प्रॉब्लेम तू सॉल्व करू शकतो का? प्रॉब्लेम हा सेम प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नंबर 3 आणि प्रॉब्लेम नंबर 5 मध्ये काही चेंज नाहीये, सेम डेटा दिलेला आहे, फक्त डायमेन्शन थोडे व्हॅरी केलेले आहेत. हा देन टेक द प्रॉब्लेम नंबर, याच्यामध्ये प्रॉब्लेम नंबर 6 मध्ये देखील काय केलंय, टॉप व्ह्यू ऑफ लाईन ए बी मेजर्स 70 mm, कम्प्लीट द प्रोजेक्शन लाईन ए बी इज 80 mm. तो सेम आता जो प्रॉब्लेम आता आपण जो सॉल्व केला सेम त्याच्याबरोबर सेम प्रॉब्लेम पॉइंट, प्रॉब्लेम नंबर 6 देखील तसंच आहे. प्रॉब्लेम नंबर 4 अँड 6, 4 अँड 6 दोन्ही सिमिलर आहेत, फक्त याच्यामध्ये काय थोडं व्हॅल्यू चेंज आहेत. इथं अँगल आपण 45 घेतला होता, इथं 50 degree अँगल आहे. ओके परत एकदा सॉल्व करूया आपण, म्हणजे याच्यामध्ये काय करूया, प्रॉब्लेम नंबर 5 घेऊया, प्रॉब्लेम नंबर 6 तुम्ही सॉल्व करा. ओके राईट डाऊन द गिव्हन डेटा फॉर आवर फॉर प्रॉब्लेम नंबर 5. मी प्रॉब्लेम पूर्ण लिहायची गरज आहे का? सगळ्यांच्या जवळ प्रॉब्लेम आहेत का? हॅलो हॅलो. ओके टेक द प्रॉब्लेम नंबर 5, प्रॉब्लेम नंबर 5 काय करूया आपण, फास्ट मध्ये सॉल्व्ह करूया. राईट डाऊन द गिव्हन डेटा दॅट इज अ पॉइंट ऑर राईट डाऊन द क्वेश्चन. सो पॉइंट ए, टेक द प्रॉब्लेम नंबर 5, सॉल्व्ह करूया आपण, काय वेळ लागत नाही जास्त, 10 ते 15 मिनिटात होईल. प्रॉब्लेम नंबर 5, पॉइंट ए इज 15 mm इन फ्रंट, पॉइंट ए इज 15 mm इन फ्रंट ऑफ व्हीपी अँड 10 mm अबव एचपी, 10 mm अबव एचपी. फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन मेजर्स, फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन, लाईन मेजर्स, फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन मेजर्स 70 mm, 70 mm अँड इन्क्लाइन 50 degree टू एच पी, 50 degree टू एच पी, 50 degree टू एच पी. कम्प्लीट द प्रोजेक्शन, कम्प्लीट द प्रोजेक्शन ऑफ लाईन ए बी इज ऑफ 80 mm. ओके प्रॉब्लेम घेतला नोट डाऊन करून सगळ्यांनी. ओके गिव्हन डेटा सांगा मला काय काय, त्याचबरोबर एक्स वाय लाईन ड्रॉ करायचं आहे. एक एक जण सांगा, कुणीही सांगा. फास्ट घ्या जरा. हा ए किती mm सांगितलंय अबव,
हाँ फिर हाँ 10 mm अबव साइन ले ले, 10 mm अबव, अगेन इन फ्रंट पोजीशन इट इज गिवन, इन फ्रंट पोजीशन कितनी साइन ले ले, 15 mm इन फ्रंट पोजीशन साइन ले ले। ओके फ्रंट व्यू लेंथ एफ वी एल, फ्रंट व्यू लेंथ कितने mm साइन ले, 70 mm, इंक्लिनेशन विथ एचपी थीटा, इंक्लिनेशन विथ एचपी 50 डिग्री, एंड ट्रू लेंथ ऑफ लाइन इज 80 mm। ओके गिवन डेटा राइट डाउन करून घेतला। टेक द 10 mm अबव पोजिशन, 10 mm साठी पॉइंट मार्क करायचा आहे, टेक 10 mm अबव अँड 15 mm इन फ्रंट पोजिशन। ओके तो दिस इज 15 mm इन फ्रंट पोजिशन ऑफ 80 पॉइंट एंड दिस इज ए एफ पॉइंट, देन टेक द एंगल थीटा, थीटा एंगल किती सांगितलेला आहे बघा चेक करा, 50 सांगितलेला आहे, तो थीटा एंगल इन्क्लाइन विथ एंगल इन्क्लिनेशन विथ एचपी सांगितलेला आहे। ओके इंक्लिनेशन विथ एचपी म्हणजे कुठे घ्यायचा, तो इथपर्यंत ड्रॉ केला का सगळ्यांनी, हॅलो हा इंक्लिनेशन विथ एचपी किती डिग्री सांगितलेला आहे, हा कुठे घ्यायचा, तो एएफ ला घ्यायचा का एटी ला घ्यायचा, हा ए एफ पॉइंट लागायचा, इन्क्लिनेशन विथ एचपी थीटा कुठे घेतो कायम आपण ए एफ ला घेतो, यूज द प्रोटेक्टर एक्झॅक्टली मॅच द मिड पॉइंट टू ए एफ, मॅच द 0-0 लाईन टू द ओरिजेंटल लाईन, टेक द अँगल 50 डिग्री, 50 डिग्री घ्यायचं, ड्रॉ द फेंट लाईन फर्स्ट पासिंग थ्रू ए एफ अँड द 50 डिग्री लाईन, ट्रू लेंथ ऑफ लाइन किती दिलेली आहे, देन यूज द ट्रू लेंथ ऑफ लाइन, ट्रू लेंथ 80 mm दिलेली आहे, मार्क द पॉइंट, ट्रू लेंथ ऑफ द लाइन सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दिस इज द बी वन डैश और बी डैश वन ऑल्सो। ओके ड्रॉ द लोकस लाइन, दिस एंगल थीटा इट इज मेड अप विथ द एचपी, इट इज अ 50 डिग्री, 50 डिग्री ड्रॉ केलेला आहे। नेक्स्ट काय सांगितलेलं आहे, डेटा आपण काय यूज केला याच्यामध्ये, अबव पोजिशन इन फ्रंट पोजिशन अँड द अँगल अँड ट्रू लेंथ, दिस इज अ ट्रू लेंथ, ट्रू लेंथ आहे ही, ओके ट्रू लेंथ ऑफ लाईन। नेक्स्ट फ्रंट व्यू लेंथ इट इज गिवन, फ्रंट व्यू लेंथ कुठे घ्यायचं आहे, फ्रॉम ए एफ, ए एफ पॉइंट पासून काय घ्यायचं, फ्रंट व्यू लेंथ घ्यायचं, किती mm 70, हे डिस्टन्स जे असणार आहे हे फ्रंट व्यू लेंथ असणार आहे, फ्रंट व्यू लेंथ अँड दिस पॉइंट इट इज नथिंग बट वन, ए एफ अँड वन दिस डिस्टन्स इट इज अ फ्रंट व्यू लेंथ, हे 70 mm घ्यायचं आहे। ओके दिस डेटा it is also we can use for to mark the distance between the AF and 1, sagle data use kela ka check kara, sagani ithe parin draw kela ka, okay next step sangayche mala kay karayche yacha madhe, next step
हेलो रोहित, रोहित रोहित, हाँ नेक्स्ट स्टेप, नेक्स्ट स्टेप काय करायचं त्याच्यानंतर? करेक्ट, B1 डॅश पासून वर्टिकल लाईन ड्रॉ करायचे, ड्रॉ द वर्टिकल लाईन फ्रॉम द B1 डॅश, एक्झॅक्टली वर्टिकल लाईन ड्रॉ करायचे. अप टू कुठेपर्यंत ड्रॉ करावं लागणार आहे? हाँ 80. सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी 1 डॅश. ओके, 1 डॅश पॉइंट मिळाला या ठिकाणी. वी डोंट नो द लोकस फॉर द BT पॉइंट, तर तो लोकस फाइंड आउट करण्यासाठी काय करावं लागेल? ड्रॉ द वर्टिकल लाईन, अगेन ड्रॉ द वर्टिकल लाईन फ्रॉम द 1. ओके, वर्टिकल लाईन ड्रॉ करावं लागेल 1. B1 पॉइंट याच्यावरती कुठेतरी असणार आहे ना. सो फॉर B1 पॉइंट अगेन वी हॅव टू टेक द ट्रू लेंथ इन कंपास. कंपास मध्ये काय करावं लागेल? ट्रू लेंथ घ्यावं लागेल. ट्रू लेंथ किती दिले? 80 mm दिलेले आहे. 80 to B1. B1 पॉइंट कुठे आहे तो मार्क केल्यानंतर आपल्याला लोकस मिळणार आहे. सो टेक द डिस्टन्स दॅट इज अ एक्झॅक्टली 80 mm ट्रू लेंथ डिस्टन्स. कंपास मध्ये काय करायचं? 80 mm डिस्टन्स घ्यायचं आहे. ओके, दिस डिस्टन्स, देन प्लेस द कंपास. कंपास काय करायचं? 80 वरती प्लेस करायचं आहे. मार्क ऑन द वर्टिकल प्रोजेक्शन लाईन. ही वर्टिकल प्रोजेक्शन लाईन दॅट इज अ वी हॅव ड्रॉन ऑलरेडी ड्रॉन फ्रॉम 1 1 मधून जी वर्टिकल लाईन ड्रॉ केली आहे तिथं काय करायचं? पॉइंट मार्क करायचा. दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी पॉइंट. हा पॉइंट कुठला मिळाला आपल्याला? B1. करेक्ट. ओके, सो कनेक्ट दिस पॉइंट 80 एंड B1. कनेक्ट द पॉइंट 80 एंड B1. ओके, 80 एंड B1 कनेक्ट केलं. नेक्स्ट ऑल्सो मार्क द लोकस, ड्रॉ द एक्झॅक्टली पॅरलल लाईन फॉर XY पासिंग थ्रू B1. B1 मधून फेंट लाईन ड्रॉ करायचे. सो दिस इज द लोकस फॉर BT. BT साठी BT आणि B1 एकाच याच्यावरती येणार आहेत. आता फक्त या ठिकाणी काय करायचं? नेक्स्ट यूज द कंपास, प्लेस ऑन द पॉइंट AF, AF टू 1, टेक अ डिस्टन्स इन कंपास अँड ड्रॉ द आर्क. आर्क ड्रॉ करायचं, डायरेक्शन चेक करा. द कटिंग कट पॉइंट इट इज द पॉइंट, इट इज नथिंग बट कट झालेला पॉइंट कुठला असणार आहे हा? हॅलो, करेक्ट, BF पॉइंट. मार्क द पॉइंट BF अँड अगेन कनेक्ट द AF अँड BF. AF अँड BF कनेक्ट करायचं. ओके, दिस इज द, आता हा काय मिळाला आपल्याला? फ्रंट व्ह्यू. ओके, फ्रंट व्ह्यू मिळालेला आहे. देन अगेन टेक द कंपास, प्लेस ऑन द 80 टू 1 डॅश, टेक अ डिस्टन्स, ड्रॉ द आर्क अँड द कटिंग पॉइंट. आता हा कटिंग पॉइंट कुठला असणार आहे? दिस पॉइंट इज नथिंग बट BT. करेक्ट, BT पॉइंट. देन जॉईन द पॉइंट BT अँड 80. सो दिस इज द टॉप व्ह्यू. ओके, सगळ्यांना समजलं का? ही ट्रू लेंथ आहे. ओके, तर चेक करा वर्टिकल लाईन पास होते का. एक्झॅक्ट एक्झॅक्ट परपेंडिक्युलर लाईनला या ठिकाणी धरलं तर या ठिकाणी दिस इज द पासिंग थ्रू द पॉइंट 80 अँड BF अँड BT. ओके, अँगल फाय कॅल्क्युलेट करून सांगा किती होतं. परत एकदा चेक करायसाठी सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे का? चेक द अँगल फाय. थर्टी येतो बघ.
हाँ 27 डिग्री है, तो अप्रॉक्सिमेट 27 to 30 जो आंसर आलेला आहे ते करेक्ट आहे, काय रॉंग नाही आहे त्याच्यामध्ये. 27 आलेला आहे माझं, तुम्ही जे आलेला आहे ते आन्सर त्या ठिकाणी मार्क करा. 30 डिग्री पर्यंत ठीक आहे, 33 पर्यंत ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त आलेला असेल किंवा 25 पेक्षा लेस आलेला असेल तर काहीतरी कुठेतरी चुकलेलं आहे मग. ओके प्रॉब्लेम समजलं का सगळ्यांना? दोन्ही टाइपचे प्रॉब्लेम समजले, प्रॉब्लेम नंबर 4 प्रॉब्लेम नंबर 5 समजलं का? आता प्रॉब्लेम नंबर 6 जो आहे तो तुम्ही सॉल्व करायचा आहे, लेक्चर झाल्यानंतर अपलोड करायचं. आपण डायरेक्ट प्रॉब्लेम नंबर काय करतो, प्रॉब्लेम नंबर 7 ला मूव्ह होतो. ओके 6 तुम्ही सॉल्व करू शकताय. प्रॉब्लेम नंबर 6 मध्ये कसं आहे, प्रॉब्लेम नंबर 6 आणि 4 म्हणजे याच्यामध्ये 6 मध्ये काय सांगितलं आहे, ए ची इन फ्रंट पोझिशन आणि अबव्ह पोझिशन दिली आहे आणि टॉप व्ह्यू लेंथ दिलेली आहे आणि इन्क्लिनेशन विथ व्हीपी दिलेला आहे. तिथं 45 डिग्री होता, इथं 50 डिग्री दिलेला आहे, एवढंच चेंज केलेला आहे याच्यामध्ये आणि डायमेन्शन 80 mm आहे तसेच आहेत. प्रॉब्लेम नंबर 6 सॉल्व्ह करू शकताय सगळेजण. हा प्रॉब्लेम नंबर 6 आणि 4 सिमिलर आहेत, फक्त डायमेन्शन चेंज आहेत थोडे, म्हणजे अँगल चेंज आहे त्याच्यामध्ये. ओके सो वी कॅन मूव फॉर प्रॉब्लेम नंबर 7. टेक द प्रॉब्लेम नंबर 7. एक पेज ब्लँक ठेवा तुमच्या स्केचबुक मध्ये. तुमच्याकडे जर A4 पेजेस असतील तर ते काय करा, त्याच्यावरती प्रॉब्लेम नंबर 6 सॉल्व्ह करायचं आहे. तर प्रॉब्लेम नंबर 7 साठी मूव्ह होतो आपण. टेक प्रॉब्लेम नंबर 7. प्रॉब्लेम नंबर 7, राईट डाऊन द प्रॉब्लेम. पॉइंट ए इज 10 mm in front of VP and 15 mm above HP. Okay, point A, 10 mm in front of VP, 15 mm above the HP. Above HP, top view and front view, top view and front view of line AB, of line AB measures 75 mm and 80 mm respectively. Top view and front view of line AB measures 75 and 85 respectively. Complete the projection of line. Complete the projection of line AB is of 85 mm. आता थोडं डिफरंट आहे, आधीच्या प्रॉब्लेम पेक्षा थोडं डिफरंट आहे. हा प्रॉब्लेम घेतला सगळ्यांनी, प्रॉब्लेम नंबर 7. हा तर गिवन डेटा मला सांगायचा काय काय आहे तो. राईट डाऊन द गिवन डेटा. Okay, first write down the given data. What is given? A point position above position 15 mm, in front position correct 10 mm, top view
ऑफलाइन मेजर्स टॉप व्यू एंड फ्रंट व्यू इट इज गिवन, मीन्स दैट इज अ लेंथ ऑफ फ्रंट व्यू एंड लेंथ ऑफ टॉप व्यू इट इज गिवन, लेंथ ऑफ फ्रंट व्यू एंड लेंथ ऑफ टॉप व्यू, हाँ लेंथ ऑफ फ्रंट व्यू इट इज 80 mm, लेंथ ऑफ फ्रंट व्यू इट इज 80 mm एंड लेंथ ऑफ टॉप व्यू 75 mm, करेक्ट. कंप्लीट द प्रोजेक्शन ऑफ लाइन ए बी इज ऑफ 85 mm, मीन्स ट्रू लेंथ इट इज गिवन, ट्रू लेंथ 85 mm. ओके आता कुठलाही अँगल थीटा फाय अल्फा बीटा यातलं काहीही दिलेलं नाही, बऱ्याच वेळा अल्फा बीटा पण देतील, त्याचे देखील कॉम्बिनेशन प्रॉब्लेम होऊ शकतात बरेचसे. ओके सो गिवन डेटा दॅट इज अ पॉइंट ए पोझिशन इट इज गिवन, लेंथ ऑफ फ्रंट व्यू लेंथ ऑफ टॉप व्यू अँड ट्रू लेंथ इट इज गिवन. सो फर्स्ट ड्रॉ द एक्स वाय लाईन, सेम प्रोसिजर फॉलो करत जायचे, काही चेंज नाही आहे याच्यामध्ये, फक्त कॉम्बिनेशन वेगवेगळ्या व्हरायटीचे दिलेले असणार आहेत. ओके गिवन डेटा राईट डाऊन करून घेतलं का सगळ्यांनी? हा ओके करेक्ट. नेक्स्ट पुढे ड्रॉ करायला चालू करा, एक्स वाय लाईन मार्क करायचं आहे, मार्क द व्हीपी अँड एचपी अबोव अँड बिलो. नेक्स्ट ड्रॉ द व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन. ओके व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन, देन मार्क द पॉइंट्स 15 mm अबोव, 15 mm अबोव अँड 10 mm इन फ्रंट. आता त्याच लाईन काय करा, एक्सटेंड करून ठेवा, म्हणजे पॅरल टू एक्स वाय, एक्झॅक्टली आपल्याला पॅरल टू एक्स वाय लाईन एक्सटेंड करून ठेवा या ठिकाणी. ओके म्हणजे आपल्याला फ्रंट व्ह्यू अँड टॉप व्ह्यू मार्क करता येईल त्याच्यावरती. टेन एम एम इन फ्रंट पोझिशन, 15 mm अबोव पोझिशन. ओके दिस पॉइंट वी कॅन नोटिफाय विथ द, हा पॉइंट काय मेन्शन करू या ठिकाणी, ए एफ, अँड दिस पॉइंट वी कॅन नोटिफाय एज द ए टी, ए एफ अँड ए टी. ओके नेक्स्ट स्टेप, नेक्स्ट स्टेप काय करायचं आहे, लेंथ ऑफ फ्रंट व्ह्यू, म्हणजे डिस्टन्स काय, लेंथ ऑफ फ्रंट व्ह्यू काय दिलेला आहे, डिस्टन्स बिटवीन एफ अँड वन, अँड लेंथ ऑफ टॉप व्ह्यू इट इज नथिंग बट एटी अँड वन डॅश. मास्टर प्रॉब्लेम व्यवस्थित लक्षात ठेवला ना तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. फ्रॉम एफ आता किती डिस्टन्स घ्यायचं आहे, 80 mm, एक्झॅक्ट 80 वरती मार्क करायचं. दिस पॉइंट इज द पॉइंट वन अँड दिस डिस्टन्स इट इज नथिंग बट लेंथ फ्रंट व्ह्यू 80 mm. ओके दिस डिस्टन्स, दिस डिस्टन्स इट इज नथिंग बट दी लेंथ ऑफ फ्रंट व्ह्यू. आता लेंथ ऑफ टॉप व्ह्यू इट इज ऑल्सो गिवन, लेंथ ऑफ टॉप व्ह्यू इट इज 75 mm, 80 टू 1 डॅश, मार्क दिस डिस्टन्स. सेवन्टी फाईव्ह एम एम सांगितलेलं आहे. ओके दिस पॉइंट इट इज एंड पॉइंट इट इज नथिंग बट वन डॅश, वन डॅश अँड ऑल्सो मेन्शन हिअर लेंथ ऑफ टॉप व्ह्यू इट इज 75 mm. ओके मेन्शन केलं का सगळ्यांनी?
इथपर्यंत रॉक. नेक्स्ट स्टेप सांगायचे, नेक्स्ट स्टेपला काय करावं लागेल आता? नेक्स्ट स्टेप हॅलो. हा, वन डॅश मधून परपेंडिक्युलर लाईन कुठे ड्रॉ करायची? अबव का इन फ्रंट ला ड्रॉ करायची? अबव, करेक्ट. वर्टिकल लाईन ड्रॉ करायचे. एरो डायरेक्शन मार्क करा, म्हणजे तुम्हाला नंतर जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम बघताय, ज्या कुठं कुठे डेटा काय युज केलेला आहे, आता सगळा डेटा आपण युज केला, कुठला डेटा युज केला त्याला बघा, चेक करा, ट्रू लेंथ एवढी राहिलेली आहे. ट्रू लेंथ आपण कंपास मध्ये घेऊन आता पॉईंट बी वन डॅश मार्क करायचा आहे या लाईन वरती. म्हणून इथं काय आला, वर्टिकल घेतला. सिमिलर वे वी कॅन टेक द वर्टिकल लाईन फ्रॉम द वन, वन मधून देखील वर्टिकल लाईन घेऊ शकतो ना. ड्रॉ द वर्टिकल लाईन इन डाऊनवर्ड डायरेक्शन. याच्यावरती काय येणार आहे, बी वन पॉईंट येणार आहे. ओके, टेक द कंपास, कंपास घ्यायचा. कंपास मध्ये किती एम एम डिस्टन्स घ्यायचं आहे? हॅलो. हा, 85 mm ट्रू लेंथ डिस्टन्स घ्यायचं आहे. आणि कुठले पॉइंट मार्क करायचे आहेत? बी वन आणि बी वन डॅश. ओके, सो यूज द कंपास, प्लेस ऑन ए एफ, ए एफ वरती कंपास ठेवायचं आहे. मार्क ऑन वर्टिकल लाईन दॅट इज अ पासिंग थ्रू वन डॅश. वन डॅश मधून जी लाईन पास होते त्याच्यावरती काय करायचं, आर्क ड्रॉ करायचं. ओके, आर्क ड्रॉ केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो पॉइंट मिळणार आहे, दिस पॉइंट इट इज नथिंग बट द पॉइंट, कुठला पॉइंट मिळाला, बी वन डॅश. करेक्ट, बी वन डॅश, करेक्ट. देन कनेक्ट द ए एफ अँड बी वन डॅश, कनेक्ट द लाईन ऑर पॉइंट दॅट इज अ बिटवीन ए एफ अँड बी वन डॅश. सिमिलर वे सेम डिस्टन्स, ट्रू लेंथ डिस्टन्स 85 mm. 85 mm. Okay, this is the true length. Again, take the same distance, place on point 80. 80 point varthi thevayacha, then mark the arc on the passing through the 1. And this point, it is nothing but this point B1. Correct. B1. Then draw the line connecting to the point B1 and AT. B1 and AT. This is also true length. True length of line. True length means 85 mm. Okay. Next step. Next step kya hai? Draw the locus exactly parallel to XY. Draw the locus passing through the B1 dash and B1. Okay. Then take the distance, any one distance, that is a AF to 1 or AT to 1 dash. I have taken the distance AF to 1 distance, and draw the arc. This point, it is nothing but the point. हा पॉइंट कुठला मिळाला या ठिकाणी, हा बी एफ. ओके, कनेक्ट द पॉइंट ए एफ अँड बी एफ. ओके, ए एफ अँड बी एफ, दिस इज द फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन. ओके, नेक्स्ट, सिमिलर वे वी कॅन टेक द डिस्टन्स फ्रॉम एटी टू वन डॅश अँड ड्रॉ द आर अँड द कटिंग पॉइंट टू द लोकस. दिस पॉइंट इट इज नथिंग बट BT. Then connect the AT and BT. This is the top view. Okay. Then measure angle theta and phi.
Measure the angle theta and phi. Theta 30, 28, correct. Okay, this angle, it is the theta angle. And phi. Phi किती आला? हाँ, 25, 24, 23, 27, 26, करेक्ट. अलग सगळ्यांचा अँगल आले का करेक्ट? हाँ, प्रॉब्लेम समजला सगळ्यांना? प्रॉब्लेम नंबर 7. Okay, we can move for problem number 8. Problem samajla sagani draw kela. Okay. The next problem, problem number 8. So ata thoda vegla hai. Tyachyamadhye distance between the A and projector dilela hai. Take the problem number 8. Take the problem number 8. Point A is 10 mm in front of VP and 15 mm above the HP. Distance point A, 10 mm in front of VP, 15 mm above the HP. Distance between two projectors distance between two projectors is 50 mm, and top view measures 75 mm, top view measures 75 mm, and line AB measures 85 mm. Draw the projection of line AB. प्रॉब्लेम नोट डाउन कोण घेतला सगळ्यांनी? ओके, फर्स्ट राइट डाउन द गिवन डेटा. काय काय दिलेलं चेक करा. पॉइंट ए पोझिशन, इन फ्रंट पोझिशन 10 एम एम, अबव पोझिशन 15 एम एम. ओके, डिस्टन्स बिटवीन दी टू एंड प्रोजेक्टर्स म्हणलेलं आहे. डिस्टन्स बिटवीन टू एंड प्रोजेक्टर्स म्हणजे कुठलं डिस्टन्स आला? इन बिटवीन. हॅलो, हॅलो. हा, डिस्टन्स बिटवीन दी एंड प्रोजेक्टर्स, डिस्टन्स कुठलं आला ते डिस्टन्स?
So see the master diagram, that is the distance between the AFET vertical line to the end projectors, that is the BF and BT. Okay, this distance. So AFET point, we can write here AFET to BF and BT. So this distance, it is given 50 mm. AFET and BFBT. So in between two vertical projection lines, distance, it is distance between the end projector. This distance 50 mm, it is given. So next given data, top view measures means length of top view or top view length, it is given 75 mm. Okay, and finally true length of line, it is given 85 mm. Given data लक्षात आलं काय काय आहे? हॅलो हॅलो ओके तर व्यवस्थित दिसतंय सगळ्यांना. हा, डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर लक्षात आलं का तुमच्या? हा, डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स बघा याच्यामध्ये मास्टर डायग्राम मध्ये. आता तो डिस्टन्स कुठला आला? व्हर्टिकल प्रोजेक्शन लाईन आपण एएफ आणि एटी पॉइंट जे घेतोय अबोव आणि इन फ्रंट. ओके, दिस व्हर्टिकल लाईन. सो दिस व्हर्टिकल लाईन इथं मार्क करताना पण देखील तसंच मार्क केलं आहे. AFET मधली व्हर्टिकल लाईन अँड डिस्टन्स दॅट इज अ फ्रॉम BF अँड BT मधून जी प्रोजेक्टर लाईन ड्रॉ करतो आपण डायरेक्टली प्रॉब्लेम चेक करण्यासाठी, दिस इज डिस्टन्स, इट इज नथिंग बट दी 50 mm डिस्टन्स, इट इज गिवन डिस्टन्स बिटवीन दी एंड प्रोजेक्टर्स. ओके, लक्षात आलं डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स. हॅलो. हा, ओके, नेक्स्ट. आता फर्स्ट ड्रॉ द एक्स वाय लाईन, सेम मेथड सेम प्रोसिजर. फर्स्ट ड्रॉ द एक्स वाय लाईन, मार्क द व्हीपी अँड एचपी, ड्रॉ द व्हर्टिकल पेंट प्रोजेक्शन लाईन परपेंडिक्युलर, एक्झॅक्ट परपेंडिक्युलर. टेक 15 mm अबव. सो 15 mm अबव, 15 mm अबव वी कॅन मार्क दिस पॉइंट. फिफ्टीन एम एम अबव अँड 10 mm इन फ्रंट. Also show the dimensions, that is a 10 mm in front, 15 mm above this point and this point. First point, it is nothing but the AF, and second point, that is a in front point, we can mark the point, that is a AT, AF and AT. So this data we have used from given problem. Next, so distance, it is given, that is a AF. So top view length, it is given 75 mm. Top view length, it is the distance, it is given 75 mm. So 75 mm distance kashat len right top view length madhe. Ha, correct. 80 to 1 dash mark kara ya tikani 80 to 1 dash. So take the distance from 80 to 1 dash. Kiti mm sign less? 75 mm.
82 1 dash. This distance is top view length. Also mention here top view length 75 mm, 82 1 dash. Next. Length it is given. नेक्स्ट स्टेप काय करायचं होतं, अँगल दिलेला नाहीये, डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स आता दोनच डेटा युज करायचं राहिलेलं आहे, ट्रू लेंथ एक युज करायचं राहिलं आणि डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर राहिलेलं आहे, तो कसा युज करायचा, हॅलो जागे आहेत का सगळे, डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स घ्यायचं, ओके तो डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स किती सांगितलेलं आहे, 50 mm सांगितलेलं आहे, तो टेक द 50 mm डिस्टन्स, दिस इज द डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर्स, ओके 50 mm, ओके ड्रॉ द व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन फ्रॉम द एंड पॉइंट. आता हे दोन पॅरल लाईन मधलं डिस्टन्स म्हणजे काय, डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर लाईन्स, तो देखील युज केला, डेटा युज केला, तो राहिला कुठला, ट्रू लेंथ राहिली, ट्रू लेंथ युज करून काय करायचं, प्रोजेक्शन कम्प्लीट करायचं, ट्रू लेंथ 85 mm दिलेला आहे. नेक्स्ट प्रोसिजर, वन डॅश मधून काय करावं लागेल आपल्याला, ड्रॉ द व्हर्टिकल लाईन फॉर बी वन डॅश, बी वन डॅश साठी काय करायचं, व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायचे, ड्रॉ द व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन्स अबव, अबव ड्रॉ करायचे, ओके आता ट्रू लेंथ किती एम एम दिलेलं आहे, ट्रू लेंथ कंपास मध्ये घ्यायचे, ट्रू लेंथ 85 mm, टेक ट्रू लेंथ 85 mm, कंपास मध्ये ट्रू लेंथ घ्यायचे, ट्रू लेंथ घेतल्यानंतर डायरेक्टली वी कॅन प्लेस द कंपास ऑन पॉइंट, ट्रू लेंथ वी कॅन टेक डायरेक्टली अँड प्लेस द compass on AF point and mark the point on the vertical line that is a passing through the point 1 dash, okay ata to point kutla milala aplyala, true length kiti getli 85 mm, compass kashavarti thevla AF varti and draw the arc, so this point it is nothing but B1 dash, correct correct B1 dash, then join this distance or these points A up and B1 dash, okay locus milala ya tikani aplyala check kara, locus milalela parallel to xy line, exactly draw the locus line, so this is the locus line and this point, ata ha point kutla ala, कट झालेला पॉइंट काय असणार या ठिकाणी, बी एफ, बी एफ, बी एफ, बी एफ पॉइंट असणार आहे, त्यामुळे डायरेक्टली कनेक्ट करायचं या ठिकाणी, पॉइंट मार्क करा या ठिकाणी, बी एफ, बी एफ अँड ए एफ, बी एफ अँड ए एफ काय करायचं, कनेक्ट करायचं, दिस इज द फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन, दिस इज अ ट्रू लेंथ, ट्रू लेंथ झाली याची, ही देखील मार्क करायचे, तर नेक्स्ट स्टेप काय करायचं, टॉप व्ह्यू कंप्लीट करायचं, अजून टॉप व्ह्यू कंप्लीट झालेलं नाहीये, टॉप व्ह्यू मध्ये काय करणार, डायरेक्टली वी कॅन टेक द डिस्टन्स फ्रॉम 80 to 1 dash, बघा चेक करा सगळ्यांचं लक्ष आहे का, हॅलो हॅलो, यस नो, यस नो म्हणा की रे कोणतरी, हा टेक द डिस्टन्स फ्रॉम 80 to 1 dash, 80 to 1 dash डिस्टन्स घेतल्यानंतर आर्क ड्रॉ करायचा, आर्क ड्रॉ केल्यानंतर ज्या ठिकाणी कट होणार दॅट पॉइंट इट इज नथिंग बट, तो पॉइंट कुठला आला, बीटी, ओके बीटी पॉइंट मिळाला, देन ड्रॉ द हॉरिझॉन्टल, देन ड्रॉ द हॉरिझॉन्टल लाईन पॅरल टू एक्स वाय, सो दिस इज द लोकस लाईन,
ओके लोकस लाइन मिळाली या ठिकाणी, देन कनेक्ट द एटी एंड बीटी, दिस इज अ टॉप व्ह्यू ऑफ लाइन. आणि राहिलेला पॉइंट या ठिकाणी अजून एक राहिलेला आहे प्रोजेक्शन घ्यायचं ट्रू लेंथ साठी, तो कसं घ्यायचं तर लोकस या ठिकाणी बी वन यायचं आहे ना अजून. फॉर बी वन वी कॅन टेक द डिस्टन्स एफ एफ टू बी एफ, ड्रॉ द आर्क. डायरेक्शन बघा, चेक करा, इथून हा इकडे घेतला होता, सो वी कॅन ड्रॉ द फर्स्ट आर्क, ओके दिस पॉइंट, अँड ड्रॉ द व्हर्टिकल लाईन. सो दिस पॉइंट इट इज नथिंग बट दी, हॅलो हा वन, ड्रॉ द व्हर्टिकल लाईन, वर्टिकल लाइन ड्रॉ करायचे, वर्टिकल लाइन दैट कट्स द लोकस पॉइंट, सो दिस इज द पॉइंट. हा पॉइंट कुठला मिळाला आपल्याला, बी वन, बी वन, एंड देन कनेक्ट द बी वन टू एटी. आता हे बी वन टू एटी चेक केला तर बरोबर एक्झॅक्टली 85 येणार आहे. ओके चेक करा बरोबर आहे का, बघा 85 माझं तर करेक्ट आलेलं आहे, 85 mm. ओके देन कॅल्क्युलेट द अँगल थीटा अँड फाय. या प्रॉब्लेम साठी आपण चेक करायचं थीटा अँड फाय किती येतो. अँगल थीटा किती आला, एक दोन जण आन्सर देत आहे, बाकीचे सगळे सॉल्व्ह करताय ना नक्की. नियर अबाउट, हा थीटा नियर अबाउट 28-29 करेक्ट. हा अँड अँगल फाय, अँगल फाय किती आला, करेक्ट करेक्ट 40-41. जे सगळेजण आन्सर सॉल्व केलेले आहेत तर नियर अबाउट सेम आन्सर आलेलं आहे आपलं. प्रॉब्लेम परत एकदा रिपीट करून सांग का, तर हा प्रॉब्लेम जो आहे आता जे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतोय तर हे सगळे काय वाले व्हिडिओ रेकॉर्डिंग वाले टीचमेंट वरती तुम्हाला याचं काय मिळेल तर व्हिडिओ बघायला मिळेल. ओके तरी देखील मी परत एकदा रिपीट करतो. ओके सीयर फर्स्ट पॉइंट मार्क द एफ अँड एटी पॉइंट दॅट इज अ इनफ्रंट अँड अबोव पोझिशन. ओके नेक्स्ट टेक द डिस्टन्स दॅट इज डिस्टन्स इट इज गिव्हन टॉप व्ह्यू लेंथ, टॉप व्ह्यू लेंथ दॅट इज अ 80 to 1 dash, मार्क दिस डिस्टन्स. हे डिस्टन्स मार्क करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आपल्याला काय दिलेलं आहे याच्यामध्ये ट्रू लेंथ आणि त्याचबरोबर डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्ट. डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर साठी काय केली, व्हर्टिकल लाईन ड्रॉ करून ठेवली 50 mm साठी. ओके हे लाईन ड्रॉ करून ठेवलेली आहे. नेक्स्ट स्टेप, नेक्स्ट स्टेप काय सांगितलेलं आहे, ट्रू लेंथ. ट्रू लेंथ आपल्याला दिलेली आहे, ट्रू लेंथ माहित आहे आपल्याला, सो ट्रू लेंथ माहित आहे. तर वन डॅश मधून व्हर्टिकल लाईन ड्रॉ केली, फर्स्ट एरो बघा चेक करा, या पॉइंट पासून व्हर्टिकल लाईन ड्रॉ केलेली आहे. एरो मार्क करत जाऊ म्हणजे नंतर प्रॉब्लेम बघितल्यानंतर लक्षात येईल. ड्रॉ द व्हर्टिकल लाईन, व्हर्टिकल लाईन ड्रॉ केल्यानंतर काय केलेलं आहे, देन कनेक्ट द पॉइंट ए एफ अँड सो टेक द डिस्टन्स 85 mm इन कंपास. कंपास मध्ये काय करायचं, ट्रू लेंथ घ्यायचं 80 mm, प्लेस ऑन द ए एफ पॉइंट अँड मार्क द पॉइंट 85 mm डिस्टन्स आहे ट्रू लेंथ. आपल्याला काय मिळालं, लोकस मिळाला बी वन डॅश. ओके हा वन डॅश होता, बी वन डॅश मिळाला. ओके लोकस पॉइंट मिळाला या ठिकाणी, पॉइंट ज्या ठिकाणी इंटरसेक्ट होतोय दॅट इज पॉइंट, इट इज नथिंग बट द बी एफ. ए एफ अँड बी एफ इट इज नथिंग बट द फ्रंट व्ह्यू, फ्रंट व्ह्यू मिळालेला आहे. नेक्स्ट काय केलं, इथूनच परत पुन्हा आर्क ड्रॉ केलाय, दॅट इज अ पॉइंट, इट इज नथिंग बट दी वन पॉइंट. ओके ड्रॉ द व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन, व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन ड्रॉ केली आणि या ठिकाणी काय केलेलं आहे तर टॉप व्ह्यू लेंथ आपल्याला बीटी माहित होता पॉइंट. ओके तर ड्रॉ द व्हर्टिकल फेन प्रोजेक्शन लाईन, सॉरी सॉरी
ह्याच्यामध्ये काय केलं, फर्स्ट 82 1 डॅश मधून आर्क ड्रॉ केलेला आहे. हा आर्क कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला काय मिळाला, बीटी मिळाला. सो लोकस फर्स्ट मार्क दी लोकस, ह्याच पॉईंट मधून आर्क ड्रॉ केलेला आहे. ओके, सो मार्क द बीटी पॉईंट फर्स्ट, ड्रॉ दी लोकस अँड देन ड्रॉ द आर्क फ्रॉम द बी एफ अँड ड्रॉ द व्हर्टिकल लाईन. ओके, प्रॉब्लेम समजला का सगळ्यांना? ओके, दोनच प्रॉब्लेम राहिलेले आहेत, प्रॉब्लेम नंबर 9 आणि 10. प्रॉब्लेम समजलं ना? कुणाला काय अडचण आहे का? आणि परत त्याच्यामध्ये रिपीट करायचं काय समजलेलं नाही असं? हा बोला. हा, पाय अँगल चुकलेला. परत परत एकदा सॉल्व्ह करून बघा, हार्डली 1-5 मिनिटं लागतील सॉल्व्ह करायला, काय अडचण नाही आहे. सिक्वेन्स फक्त कुठून, हा फक्त कुठून कुठल्या साईडला आर्क घ्यायचा, कुठल्या 1 डॅश मधून खाली घेतला तर तो आर्क घ्यायचा आहे, वरती गेला तर व्हर्टिकल लाईन घ्यायचा आहे. इथं 1 डॅश 1 मिळाला, या ठिकाणी तुम्हाला जर फ्रंट व्ह्यू लेंथ माहित असेल तर तिथून खाली घेताना व्हर्टिकल लाईन घ्यायचं आहे, बॅकवर्ड डायरेक्शनला आर्क घ्यायचा आहे. डिस्टन्स बिटवीन एंड प्रोजेक्टर म्हटलं तर हे घ्यायचं आहे, टॉप व्ह्यू लेंथ ही घ्यायचं आहे, फ्रंट व्ह्यू लेंथ ही घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला 3 पॅरामीटर्स तुम्हाला दिलेले असतील. आता हे 3 पॅरामीटर्स दिलेत आणि राहिलेले पॅरामीटर्स कॅल्क्युलेट करायचं आहे. मॅथ्स सारखंच आहे, काही अवघड नाही आहे याच्यामध्ये. मॅथ्स पेक्षा पण सोपं आहे, फक्त एकदा लॉजिक याच्यातलं समजलं ना, काही अवघड नाही आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया का? हॅलो, हा 9th प्रॉब्लेम घेऊया. 9th प्रॉब्लेम आणि 10th प्रॉब्लेम दोन्ही सेम आहेत, फक्त व्हॅल्यू चेंज आहेत. 9th प्रॉब्लेम मी सोडून देणार आहे, 10th प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रॅक्टिस साठी म्हणून. ओके, सो फर्स्ट राईट डाऊन द प्रॉब्लेम, प्रॉब्लेम नंबर 9. टेक द प्रॉब्लेम, प्रॉब्लेम नंबर 9. आता प्रत्येक वेळा लाईन ए बी असेलच असं काही नाही आहे. हे बाय डिफॉल्ट मी काय केलंय, सगळ्याला ए बीच म्हणलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पी क्यू असेल, आर एस असेल, सी डी असेल, नॉमिनक्लेचर वेगवेगळा असू शकेल, तर त्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे. पॉइंट आता घ्या, प्रॉब्लेम घ्या, प्रॉब्लेम नंबर 9. पॉइंट ए इज 10 mm इन फ्रंट, 10 mm इन फ्रंट ऑफ व्हीपी अँड 15 mm अबव द एचपी. In front and above position it is given 10 mm in front of VP and 15 mm above the HP. Point B is 70 mm in front. Point B is 70 mm in front of VP and 90 mm above HP, 90 mm above HP. Complete the projection of line complete the projection of line if top view measures 75 mm. घेतला का प्रॉब्लेम सगळ्यांनी? आता पॉइंट बी आणि ए दोन्हीच्या पोझिशन दिलेल्या आहेत, त्यामुळे लोकस डायरेक्ट मिळालेलं आपल्याला, त्यामुळे डायरेक्टली प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके, गिवन डेटा राईट डाऊन करून घ्यायचा आहे वन साईडला. ओके, सो राईट डाऊन द गिवन डेटा. गिवन डेटा पॉइंट ए पोझिशन, पॉइंट ए पोझिशन दॅट इज अबव, अबव किती एम एम दिलेला आहे?
15 mm इन फ्रंट पोजिशन किती एम एम दिलेले आहे? 10 mm करेक्ट. नेक्स्ट काय सांगितलेलं आहे आणि परत त्याच्यामध्ये चेक करा. पॉइंट बी ची पोझिशन काय सांगितले? इन फ्रंट पोझिशन सांगितलेली आहे. पहिल्यांदा अबोव पोझिशन सांगा मला. अबोव पोझिशन वरती एरो दाखवायचं आहे. गिवन डेटा लिहित असताना हा अबोव पोझिशन 90 mm करेक्ट. अँड पॉइंट बी इन फ्रंट पोझिशन करेक्ट 70 mm. आता याच्यामध्ये आणि काय दिलेलं आहे डेटा बघा, चेक करा. हा डेटा झाला. पॉइंट ए आणि बी ची पोझिशन मार्क करून घेतले. कम्प्लीट द प्रोजेक्शन ऑफ लाईन इफ टॉप व्ह्यू मेजर्स, म्हणजे काय दिलेलं आहे? लेंथ ऑफ टॉप व्ह्यू किंवा टॉप व्ह्यू लेंथ किती एमएम दिलेले आहे? हा 75 mm. ट्रू लेंथ आता याच्यामध्ये माहित नाहीये, तर बऱ्याच वेळा ट्रू लेंथ कॅल्क्युलेट करायचं. थीटा फाय वगैरे काय नाही. आता बघा कुठलाही डेटा, पहिला आपण जो प्रॉब्लेम घेतला आणि आता जो 9 नंबरचा प्रॉब्लेम घेतो, त्याच्यामध्ये काही फरक आहे का? याच्यामध्ये तो आधी दिलेला डेटा आणि याच्यामध्ये खूप फरक आहे. पॅरामीटर सगळे चेंज झालेले आहेत. थीटा फाय नाही आहे, ट्रू लेंथ नाही आहे, काही नाही आहे. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. आता ह्याच्यावरून आपल्याला सेम मेथड फॉलो करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. प्रोजेक्शन घेऊन सेम मेथड फॉलो करायचे. ड्रॉ द एक्स वाय लाईन, माझ्याबरोबर ड्रॉ करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सगळेजण ड्रॉ करताय ना? हा ठराविक मेंबरच मला फक्त आन्सर देतात यस नो, बाकीचे मेंबर्स काय कळत नाही मला. करायला आलेत काय नुसतं पिक्चर बघायला आलेत? हा आणि कोण कोण आहे बघा जरा चॅट बॉक्स मध्ये तरी टाका यस नो म्हणून, म्हणजे मला. हा रोहित हा आहे आहे, सगळेजण आहेत, जागे आहेत. हा तर नेक्स्ट याच्यानंतर काय करायचंय? मार्क द व्हीपी एन एचपी. पहिल्यांदा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया नंतर आपण गप्पा मारूया. तर व्हीपी एचपी मार्क द पॉइंट अबोव अँड बिलो, देन ड्रॉ द. आता ए बी आणि या दोन्हीचे पोझिशन दिलेले आहेत, तर फर्स्ट ड्रॉ द व्हर्टिकल फेंट पोझिशन लाईन, देन मार्क द अबोव अँड इन फ्रंट पोझिशन फॉर पॉइंट ए. पहिल्यांदा पॉइंट ए साठी अबोव पोझिशन घ्यायचे. अबोव म्हणजे वरती एक्स वाय च्या. किती एम एम सांगितलेले आहे? 15 mm आणि 10 mm इन फ्रंट पोझिशन सांगितलेले. ओके सो दिस पॉइंट अबोव पॉइंट वी कॅन मार्क एज अ एफ पॉइंट अँड इन फ्रंट पॉइंट वी कॅन मार्क एज अ एटी पॉइंट. ड्रॉ द parallel line to xy passing through the AT and AF. Also show the dimensions. Above position 15 mm, in front position 10 mm. हे परत एकदा क्रॉस चेक करायचं. बऱ्याच वेळा काय होतं, इथं आपण लिहिताना काहीतरी वेगळं लिहिलेलं असतो आणि घेताना वेगळं घेतो. अबव पोझिशन म्हणजे वरती घेतलेलं आहे का? एक्स वाय पासून 15 mm घेतलेलं आहे. 10 mm इन फ्रंट पोझिशन खाली आहे का? आहे. बरोबर आहे. तर बऱ्याच वेळा 10 वरती, बऱ्याच वेळा व्हॅल्यू सेम असल्यामुळे आता एवढे प्रॉब्लेम झाले. 10 10 15 10 15 झालेलं आहे. एक्झाम मध्ये 25 15 असं विचारतील किंवा 12 13 विचारतील. ओके डायमेन्शन थोडे चेंज होतील याच्यामध्ये. इथपर्यंत ड्रॉ केलं सगळ्यांनी? ओके नेक्स्ट स्टेप काय करायचे कोण सांगू शकेल काय? पॉइंट बी. आता टॉप व्ह्यू लेंथ दिलेलं आहे. टॉप व्ह्यू लेंथ कुठे घ्यायची? 80 पासून घ्यायची. 80 पासून, 80 पासून फ्रॉम 80 80 पासून किती एम एम घेणार आहे टॉप व्ह्यू लेंथ? करेक्ट एक्झॅक्ट 75 घ्यायचा. 1 mm इकडे तिकडे नको आहे. ओके सो 80 टू 1 डॅश. आता इथे मिळणार आहे हा 1 डॅश मिळणार आहे.
वन डैश मधून काय करायचं आहे, मगाशी जसा प्रॉब्लेम होता तसंच एट नंबरचा प्रॉब्लेम वन डॅश, जसा या ठिकाणी काय घेतलेलं आहे, टॉप व्ह्यू लेंग घेतलेलं आहे, मार्क इयर टॉप व्ह्यू लेंग किती एम एम घेतलेले आहे, 75. हे बऱ्याच वेळा विसरतं, तेवढ्यासाठी तुम्ही पेन्सिलच युज करायचे आहे. एक्झाम मध्ये तुम्हाला कलर पेन युज करायला अलाउड नाही आहे. ओके, हे ड्रॉ केलं का, 82 वन डॅश. नेक्स्ट स्टेप सांगा मला काय करायचं आहे. हॅलो, हा परपेंडिक्युलर लाईन कुठे ड्रॉ करायचं आहे, अबव. करेक्ट करेक्ट, त्याच्यावरती एरो दाखवा, वरती ड्रॉ केलेला आहे असा. ओके, ट्रू लेंथ आपल्याला माहित नाहीये. ओके, आता या ठिकाणी बघा, मला सांगा पॉइंट बी ची पोझिशन दिलेली आहे. पॉइंट बी किती सांगितलेलं आहे, 90 mm आणि 70 mm सांगितलेलं आहे. आता ते पॉइंट कसे घेणार, डायरेक्टली मार्क करून घ्यायचे ना. तर आता दुसऱ्या एंडला सगळेजण इकडे लक्ष द्या, ते ड्रॉ करायचं थांबवा जरा, इकडे लक्ष द्या. इथपर्यंत ड्रॉ केलेला आहे, 75 mm मार्क केलेला आहे, राहिलेला डेटा काय राहिलेला आहे, सगळ्यांचं लक्ष आहे का? येस, हा. आता ड्रॉ करू नका, एक मिनिट लक्ष द्या. आता ह्या प्रॉब्लेम साठी सगळ्यात महत्वाचं काय, पॉइंट बी ची पोझिशन दिले. पॉइंट बी साठी काय करायचं आहे, पहिल्यांदा साईडला या ठिकाणी एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायची आहे, जशी आपण ए पॉइंट एफ आणि 80 पॉइंट मार्क करत होतो त्या पद्धतीनं. आणि या इथून एक्स वाय वरून काय करायचं, एक्स वाय पासून एक्झॅक्टली 90 mm. आता 90 mm कुठे येते बघा, पेजच्या बाहेर जात असेल तर नंतर ऍडजस्ट करा, परत एकदा सॉल्व्ह करा. तर 90 mm साठी काय करायचं आहे, पॉइंट मार्क करायचा आहे. तो पॉइंट इथं कुठेतरी येतो 90 mm. ओके, आणि नेक्स्ट काय सांगितलं, 70 mm. आपण डायमेन्शन थोडे चेंज करूया, 90 mm ऐवजी आपण काय करूया 80 घेऊया, म्हणजे तुम्हाला तो ड्रॉ करता येईल, म्हणजे मला तुम्हाला देखील काय करता येईल, इथं दाखवता येईल. 80 mm घेतोय मी प्रॉब्लेम मध्ये, 90 mm घेऊन सॉल्व्ह केला तरी चालेल. ओके, सो दिस डिस्टन्स आय हॅव टेकन 80 mm, चेंज केलं थोडं. आणि इन फ्रंट पोझिशन 70 mm सांगितलेलं आहे. इन फ्रंट पोझिशन म्हणजे एक्स वाय पासून खाली किती एम एम घ्यायचं हे वरती घेतलेलं आहे, तसंच खाली किती घ्यायचं आहे, 70 mm. ओके, दिस एंड पॉइंट डाउनवर्ड डायरेक्शन. आणि हे जे दोन पॉइंट आहेत, ह्या दोन पॉइंट मधून काय करावं लागेल आपल्याला. हॅलो, जागेत के सगळे लक्ष नाही आवडत कुणाचं. हॅलो, हा बोला ना, काहीतरी काय करायचं, इथून पुढे काय करायचं. हे डिस्टन्स घेतलं, हे डिस्टन्स किती एम एम घेतलेलं आहे, हा पुढची प्रोसिजर काय करायची, हे डिस्टन्स देखील घेतलेलं आहे. हे डिस्टन्स किती घेतलं, आता 80 mm घेतलेला मी घेत असताना, तुम्ही स्केचबुक मध्ये जर बसत असेल तर 90 आहे असं घेतला तरी चालेल. थोडस मॉडिफाय केलेलं आहे मी, इथे 80 घेतलेलं आहे अबोव पोझिशन साठी. ओके, अँड दिस डिस्टन्स 70 mm. आता हे काय मिळाले आपल्याला, पॉइंट बी इथं कुठे असणार आहे, या लाईन वरती असणार आहे, म्हणजे तो काय असणार आहे, दॅट इज द लोकस. मास्टर प्रॉब्लेम बघितलंय ना, मास्टर प्रॉब्लेम मध्ये काय असतो, इथं बी पॉइंट जिथं असतो लोकेट असतो, दॅट इज नथिंग बट दी लोकस. म्हणजे हीच लाईन काय करायचे, परत एक्सटेंड करायचे हॉरिझॉन्टली. लाईन काय करा, बरोबर एक्स वाय ला एक्झॅक्ट पॅरल, एक्स वाय ला बरोबर पॅरल तिथून काय करायचे, एक्सटेंड करायचे. ओके, आता मला सांगा, ही जी व्हर्टिकल वन डॅश मधून ही व्हर्टिकल लाईन अशीच एक्सटेंड केली आणि इथं काय मिळणार आपल्याला पॉइंट, दिस पॉइंट कुठला, दिस पॉइंट इट इज नथिंग बट, पॉइंट कुठला असणार आहे हा. हॅलो, हा हा, मग घाबरालाय का, बी वन डॅशच असणार आहे. इथं वन डॅश इथं म्हटल्यावर बी वन डॅश पाठीमागे येणार आहे, मिळालं का बी वन डॅश. देन कनेक्ट द पॉइंट बी वन डॅश अँड ए एफ, ही काय असणार आहे. हॅलो, ट्रू लेंथ असणार आहे, ट्रू लेंथ, ट्रू लेंथ. आता ट्रू लेंथ इथे मी जी ड्रॉ केली आहे ती ट्रू लेंथ आपल्याला मी फाइंड आउट केली,
ट्रू लेंथ किती आलेले आहे, जेव्हा हे 80 mm घेतलं त्यावेळेला इथं ट्रू लेंथ किती एम एम आलेले आहे, हे ट्रू लेंथ बघा चेक करा, ट्रू लेंथ बरोबर एक्झॅक्ट 100 mm आलेले आहे. हे डायमेन्शन चेंज केले, तिथे 80 mm घेतलेलं आहे, 90 असेल तर थोडं परत आणि काय होईल थोडं एक्सटेंड होईल याच्यामध्ये, लक्षात येते का? वरती जाईल ना तो 110 mm च्या आसपास काहीतरी येईल जे 90 mm घेतील त्यांचं. तर ही ट्रू लेंथ मिळाली. नेक्स्ट नेक्स्ट प्रोसिजर काय करायचं आहे, टेक द कंपास प्लेस ऑन 80 to 1' अँड ड्रॉ द आर्क. प्रोसिजर बघा काय केलेलं आहे, ड्रॉ द आर्क अँड इंटरसेक्टिंग पॉइंट. दिस इंटरसेक्टिंग पॉइंट इट इज नथिंग बट तो पॉइंट कुठला असणार आहे, बीटी बीटी पॉइंट. कनेक्ट द 80 अँड बीटी पॉइंट, दिस इज द टॉप व्ह्यू. टॉप व्ह्यू मिळाला आपल्याला, ही ट्रू लेंथ मिळाली. आता व्हर्टिकल लाईन ड्रॉ केल्यानंतर काय मिळेल, हॅलो जागे आहेत ते सगळे, हॅलो. हा व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायची आता, आता हे सगळ्यात महत्वाचं, व्हर्टिकल लाईन ड्रॉ केल्यानंतर इथं पॉइंट कुठला मिळाला, हा बी एफ पॉइंट, इज अ पॉइंट बी एफ. ओके बी एफ पॉइंट मिळाला, देन कनेक्ट द ए एफ अँड बी एफ. ए एफ बी एफ कनेक्ट करायचं, दिस इज नथिंग बट द फ्रंट व्ह्यू ऑफ लाईन. फ्रंट व्ह्यू मिळाला. आता प्रोजेक्शन राहिलं ना खाली, इथं प्रोजेक्शन आपल्याला पॉइंट कुठला राहिला, बी वन, बी वन, हा बी वन राहिलेला आहे. बी वन साठी काय करावं लागेल, प्रोजेक्शन कसं घ्यावं लागेल, टेक द डिस्टन्स ए एफ टू बी एफ, ए एफ टू बी एफ कंपास मध्ये डिस्टन्स घ्यायचं आहे अँड देन ड्रॉ दी आर्क. ड्रॉ दी आर्क, आर्क ड्रॉ करायचं आहे, डायरेक्शन बघा. दिस पॉइंट यू कॅन कॉल दिस पॉइंट एज अ वन. आता या ठिकाणी वन मिळाला. ओके बी एफ मधून आर्क ड्रॉ केल्यानंतर वन मिळाला. आणि इथून काय करायचं आहे, खाली व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायचं आहे. ड्रॉ द व्हर्टिकल परपेंडिक्युलर लाईन अप टू द लोकस, म्हणजे इथं एक्सटेंड केल्यानंतर कट होणार आहे, दॅट पॉइंट इट इज नथिंग बट. हा पॉइंट कुठला आला आता, हा बी वन, करेक्ट. तर बी वन आणि 80 कनेक्ट करायचं. आता याच्यामध्ये बघा ट्रू लेंथ तुमची 100 mm येते का, आणि सॉल्व्ह करून बघा आणि सांगा मला, आणि याच्यावर तुम्ही मेन्शन करा ट्रू लेंथ आहे. आणि अँगल देखील मेन्शन, अँगल देखील मेजर करा, बघा अँगल किती आलेला आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, हा थीटा किती येतोय बघून मला सांगा, थीटा किती आला, थीटा किती येतो, हा जन 40 degree, एक्झॅक्ट 40 degree आलेला आहे. आता फक्त आता पण ऍड प्रॉब्लेम मध्ये काय चेंज केलेलं आहे, हा करेक्ट 40 degree अँगल आलेला आहे, आणि ट्रू लेंथ किती आले, 100 mm आलेले आहे, म्हणजे प्रॉब्लेम सगळ्यांना समजलेला आहे. तर इथं फक्त 90 ऐवजी काय घेतलेलं आहे, 80 mm घेतलेलं आहे, म्हणजे एक्झाम मध्ये देखील प्रॉब्लेम कसे असेच असणार आहेत, फक्त प्रॉब्लेमचे डायमेन्शन चेंज असतील. आता राहिलेला 10th नंबरचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकाल, सेम असाच आहे. हा तर प्रॉब्लेम नंबर राहिलेला तुमचा 6 आणि प्रॉब्लेम नंबर 10, बरोबर आहे का? दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत आणि टीचमेंट वरती अपलोड करायचे आहेत. कुठले कुठले प्रॉब्लेम, सगळ्यांचे लक्ष आहे का सगळ्यांचं? हा प्रॉब्लेम नंबर 6 अँड प्रॉब्लेम नंबर 10, हे दोन्ही आता तुम्हाला आज होमवर्क साठी आहेत. हे दोन्ही सॉल्व्ह करा आणि टीचमेंट वरती अपलोड करायचे आहेत. त्याच्यामध्ये काय मेन्शन करायचं आहे, थीटा आणि फाय हे कॅल्क्युलेट करून, जर त्या ठिकाणी बघा थीटा आणि फाय कॅल्क्युलेट करून मेन्शन करा. जो पॅरामीटर त्याच्यामध्ये दिलेला गिवन डेटामध्ये आहे तो सोडून राहिलेला पॅरामीटर एक काय करायचा आहे, चेक करायचा आणि त्या ठिकाणी मेन्शन करायचं साईडला. ओके तसंच करून सॉल्व्ह, काय नाही होत काय मग ते. हॅलो हॅलो, सगळे
हा प्रॉब्लेम नंबर 10 मध्ये थोडस काय आहे त्यामध्ये जरा ट्रू लेंथ काय करा 100 mm घ्यायचे आहे, तेवढं लक्षात ठेवा. प्रॉब्लेम नंबर 10 मध्ये ट्रू लेंथ 100 mm घ्यायचे आहे. ओके क्लास एंड करू येत. कुणाला काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम इथं याच्यामध्ये लाईन मध्ये कुणाला काय प्रॉब्लेम आहे का? हा तर लाईन लाईनचा पार्ट या ठिकाणी संपलेला आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण प्लेन चालू करायचं आहे. तुम्हाला क्वेश्चन बँक दिली जाईल, असाइनमेंट आणि त्याचबरोबर शीटचे प्रॉब्लेम मी त्याखालीच मेन्शन करून पीडीएफ मध्ये देईन. लाईन मध्ये कुणाला काही शंका आहेत का? आज झालेलं जे लेक्चर आहे हे टीचमेंट वरती रेकॉर्ड झालेलं आहे. ओके हॅलो, जे अब्सेंट मेंबर आहेत त्यांच्यासाठी टीचमेंट वरती आजचं लेक्चर रेकॉर्ड झालेलं आहे. त्यांनी काय करायचं ते बघून त्या पद्धतीने जे अब्सेंट आहेत त्यांनी त्या पद्धतीने सॉल्व्ह करा. जे प्रेझेंट होते चांगलंच आहे. ओके क्लास एंड करूया का? कुणाला काही कुठल्या प्रॉब्लेम मध्ये कुठल्या हा कुठल्या प्रॉब्लेम मध्ये कुणाला शंका नाही ना लाईनच्या? ओके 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 ठीक आहे. थँक्यू.